आमच्या या काकडदरा गावामध्ये 70 आधी अशी परिस्थिती होती की आमची तर या गावात पूर्ण घरं अशी होती की आमची तर पूर्ण गवताची झोपड्या होते. आणि नंतर 81-82 अशी परिस्थिती झाली की एक दिवस असा आला, उन्हाळ्याचे दिवस होते आणि उन्हाळ्यामध्ये त्या गावाला आग लागल्याने पूर्ण गाव पेटून पूर्ण उद्ध्वस्त झाल्यासारखं झालं. उद्ध्वस्तच झालं, खायला काही अन्न नव्हतं, पाणी नव्हतं, फक्त निवड अंगावरची कपडे उरलेले होती. त्याच कपड्यावर आम्ही कसे तरी दिवस काढले आणि त्यानंतर आमचे पोटापाण्याची सोय भागवण्यासाठी मग आमच्या गावातले लोक इथून म्हणजे जवळजवळ 9-10 किलोमीटर रोहणा आहे, त्या रोहण्याला कापले काड्याची मुळ्या घेऊन, त्या काड्याची मूळ एक म्हणजे 6 रुपयाला जात होती, 6 रुपयाला ती मूळ विकून तिकडून आम्ही जे आपल्या पोटाला अनाज लागतंय 2-4 किलो असे आम्ही अनाज घेऊन यायचो आणि त्या अनाजावर आम्ही कसे तरी दिवस काढायचे. म्हणजे अशी परिस्थिती होती की आमची हातावर आणणे आणि पानावर खाणे अशी म्हणजे परिस्थिती झाली होती. माझं लग्न 1988 झालेलं आहे, तेव्हा या गावाची परिस्थिती एकदम बिकट होती. म्हणजे 10 किलोमीटर इथून पैदल जावं लागे रोहणा, पाण्यासाठी म्हणजे 2 किलोमीटर जावं लागे. दळणासाठी म्हणजे चक्की नव्हती, दुकान नव्हतं, काहीच नव्हतं ह्या गावात. एवढी परिस्थिती बिकट होती. तरी त्या लोकांनी, या गावातल्या लोकांना लाईन नव्हती, त्या लोकांनी खूप दिवस काढले. आणि कंट्रोल म्हणजे 10 किलोमीटरहून डोक्यावर आणा लागे, धान्य डोक्यावर आणा लागे, टोंगळभर गाऱ्यातून जा लागे. तर पाण्यासाठी मग आम्ही एक गावाजवळली विहीर खोलीकरण केलं, त्या विहिरीचं जवळजवळ म्हणजे डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत पाणी आम्हाला पुरत होतं. त्यानंतर मग आम्हाला पाणीच नव्हतं. परंतु आणि आमची गावाची जमीन अशी आहे की पूर्ण डोंगराळ भागाची जमीन असल्यासारखी आहे, म्हणजे पाणी आलं की पूर्ण उतरून जात होतं त्यावेळेस. म्हणून आमच्या इथं पाण्याची खूप टंचाई बसत होती आणि आमची जमीन काही पिकत नव्हती. आमच्या इथले कास्तकारांना जमिनीचं महत्त्व काही कळत नव्हतं. त्यामुळे आम्ही पहिले दुसऱ्याची जमीन करून द्यायची, त्याच्यानंतर मग आपली जमीन व्हायची. म्हणून त्या आमच्या जमिनीत काहीच पिकत नव्हतं. आम्हाला म्हणजे 12 महिने असा अशी परिस्थिती होती की आम्हाला दुसऱ्याचीच मजुरी करावी लागत होती. म्हणून आमची परिस्थिती त्यावेळेस खूप बिकट होती. मला पाणी फाउंडेशनबद्दल माहिती आमचे मित्र कैलासरावजी मडावी यांच्याकडून मिळाली आणि मी आमचे जे सहकारी मित्र आहे यांना 5 लोक घेऊन मी विरुड या गावाला गेलो. त्या गावामध्ये पाणी फाउंडेशन कसल्या पद्धतीने काम करते याची सविस्तर माहिती आम्हाला विरुडला सांगण्यात आली. त्याच्यानंतर मग आम्ही 26 जानेवारीला आमच्या गावामध्ये 26 जानेवारी 2017 आम्ही आमच्या गावामध्ये ग्रामसभा बोलवली. त्या ग्रामसभेमध्ये पाणी फाउंडेशनचे जे तालुका समन्वयक होते मंदार देशपांडे आणि भूषण कडू यांना पण बोलावलं आणि पाणी फाउंडेशन काय नेमकं कुठल्या याच्यावर काम करते याची गावांना माहिती दिली आणि त्यामध्ये आम्ही ठरवून टाकलं की बा पाणी फाउंडेशनच्या ट्रेनिंगसाठी आम्ही 3 निवड केली. त्यामध्ये मी, एक माझा मित्र स्वप्नी लेलकी आणि एक मुलगी प्रवीणा दाबेकर असे 3 निवड झाली आणि आम्ही 3 लोक पाणी फाउंडेशनच्या ट्रेनिंग करता सावंगा या गावाला गेलो. त्यांच्याकडून आम्ही मार्गदर्शन घेतलं. असे अनेक फिल्म बघितले की ज्याच्यामध्ये एक फिल्म अशी दाखवण्यात आली ती आम्हाला की जंगलाला आग लागली होती आणि पूर्ण जनावरे इकडे तिकडे सैरावैरा पडत होती मरण्याच्या आकांतांमुळे. फक्त चिमणी एक अशी होती की ती एक एक बूंद नदीतून पाणी आणून त्या आगीत पाणी टाकत होती आणि ते विझवण्याचा प्रयत्न करत होती. त्यावर कावळे दादा त्यांना विचारले की बा तू असं का करतं, तर त्यांनी सांगितले की सगळे लोक फक्त पळण्याचा प्रयत्न करत आहे, आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. पण जेव्हा कधी ही इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस माझा असा मी पळण्याचा इतिहास माझा राहणार नाही, एक मदत म्हणून असा माझं एक नाव राहील अशी एक जी गोष्ट आम्हाला तिथं सांगण्यात आली होती. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा एक प्रेरणा घेतली आणि आम्हाला वाटलं की बा आपल्या गावात जी दुष्काळ स्थिती आहे
भयानक पाण्याची गंभीर परिस्थिती आहे, याच्यासाठी आपण सुद्धा काम केलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने मग आम्ही गावात पुन्हा परत ग्रामसभा बोलवली. ग्रामसभा बोलवल्यानंतर मग लोकांना पाण्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर मग आम्ही योग्य असं नियोजन केलं, शिवार फेरी काढली गावाची. शिवार फेरीमध्ये कुठले स्ट्रक्चर कुठे उभे करायचे असं ठरवलं. आणि आपल्याकडे नॅचरली कोणतंच अवेलेबल आहे त्याच्यामध्ये, आमच्याकडे मोठ्या प्रमाणात दगडं असल्यामुळे आम्ही असं विचार केला की आपण अनगड दगडी बांध बांधले पाहिजेत. डोंगराळ भाग आहे, त्या ठिकाणी सीसीटी केली पाहिजे. इथे डोंगराळ उतारायची जमीन आहे, त्या ठिकाणी कंटूर बांधसुद्धा टाकले पाहिजे, कंपार्टमेंट बंडिंग टाकले पाहिजे. अशा पद्धतीची आम्ही पूर्ण रचना केली. आणि जे नाला आहे त्या नाल्याच्या ठिकाणी जुने आमचे 2013 अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीमध्ये आमचे बरेचसे म्हणजे जुने मातीचे बंधारे तुटले होते. त्यांना परत रचनांच्या दुरुस्तीमध्ये काम केलं आणि ते पूर्ण पूर्ण केले. त्यानंतर गावाला लागूनच उतार खाली जमिनीची उताराची जमीन आहे, त्या ठिकाणी आम्ही डीप सीसीटी केली. एकूण 6 विहिरी आहे, त्यापैकी सार्वजनिक 3 विहिरी आहे. सार्वजनिक 3 विहिरी सोडून जे खाजगी विहिरी होती त्या ठिकाणी आम्ही वीर पुनर्भरण केलं. आणि गावामध्ये 100% म्हणजे शोषखड्ड्याचं काम पूर्ण केलं. जेवढे म्हणजे प्रत्येक कुटुंबी 5 झाडं लावण्याचा प्रयत्न झाडं लावले आम्ही. अशा प्रकारे या स्पर्धेच्या दरम्यान आम्ही कामं केली. त्या शेतामध्ये दरवर्षी कसं व्हायचं की एक जर शेवटचा पाणी आला नाही तर उत्पन्न तिथं म्हणजे काहीच होत नव्हतं. त्या ठिकाणी बांधबस्ती केल्याच्या नंतर तो शेतकरी त्या ठिकाणी म्हणजे जवळपास उत्पन्न चांगल्या पद्धतीने घ्यायला लागला. म्हणजे 50 किलो 4 क्विंटलमध्ये त्याला एक कापूस पिकत होता, त्या ठिकाणी तो 7 क्विंटलपर्यंत गेला. आणि याचा एक तो बेनिफिट झाला. गावकऱ्यांनी आणि सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही ग्रामपंचायतने पूर्ण संपूर्ण सरपंच सचिव आणि इतर सर्व कमिटी आणि गावकरी यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचं ठरविलं. त्यामध्ये दोन्ही गावांनी भाग घेतला, काकळदरा आणि सालदरा. आणि सतत ही स्पर्धा 8 एप्रिल ते 22 मे पर्यंत राबवायची. 45 दिवस हे काम करायचे होते आणि श्रमदानाचे पूर्ण काम करायचे असल्याने आम्ही सालदरा आणि काकळदरा या दोन्ही गावात एकाच वेळेस माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित जिल्हा परिषद सदस्य, संबंधित तालुक्याचे गटविकास अधिकारी, तालुक्याचे तहसीलदार, माननीय SDO सर यांच्या पूर्ण यंत्रणेखाली संबंधित पूर्ण संपूर्ण डिपार्टमेंटचे अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही 8 एप्रिलला श्रमदानाची सुरुवात करण्यात आली. त्याच्यामध्ये आम्ही गाव हे अतिशय गरीब लोकांमध्ये आदिवासी लोकांचं असल्यामुळे आणि त्यांचा व्यवसाय हा मजुरीचा असल्यामुळे त्यांना आपण काम करून त्यांना काहीतरी मोबदला द्यावा म्हणून अशी आम्ही एक महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना याची सांगड घातली. त्याच्यामध्ये तालुका कृषी अधिकारी, संबंधित तहसीलदार यांनी आम्हाला मदत केली. त्याच्यामध्ये आम्ही कंटूर बांधाचे संदर्भित त्याचे प्राकलन तयार केले आणि CCTVचे हे केले व प्राकलन तयार केले. त्यात आम्हाला पूर्ण प्रशासकीय यंत्रणेचा याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा आहे. त्यांनी आम्हाला सर्व मग पाहता जिथे मनुष्य काम करू शकत नाही अशा ठिकाणी आम्ही आम्हाला कलेक्टर महोदयांनी, जिल्हाधिकारी शिव महोदयांनी त्यांनी आम्हाला पूर्ण यंत्रसामग्री पुरवठा केली. त्याच्यामध्ये कंटिन्यू म्हणजे रात्र दिवस अशी हे यंत्रणा होती की म्हणजे 4 खोकल्या 4 JCB त्याच्यामध्ये काही संघटना सामाजिक संघटना होत्या त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत केली. याचा परिणाम आज असा झाला की म्हणजे बंधाऱ्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं पाऊस साठलेला आहे. जे पाणी डिसेंबरच्या शेवटमध्ये टिकत होतं आज मार्चपर्यंत टिकेल अशी अपेक्षा आहे. आणि पाण्याची जी पातळी आहे ती बऱ्यापैकी वाढलेली आहे.